नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी वीरन बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज रामनवमी आणि रामनवमीचा उत्सव ना आपल्या सिंधुदुर्गामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा होता. तर बऱ्याच ठिकाणी रामनवमीचा उत्सव साजरा होता, पण आपल्याला एक माहिती आहे फेमस असलेला श्रीदेव रामेश्वर मंदिर आचऱ्यामधला, तर तिकडे पण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाता. तर आज आपण तिकडे नाही आहो, आज आपण असं आपल्या माळडी गावात. तर माळडी गावात श्रीदेव नारायण मंदिर आपले जे नारायण आहेत, तर ते आजूबाजूच्या 17.5 खेड्यांचे अधिपती असत. तर त्या मंदिरात सुद्धा रामनवमीचा उत्सव साजरा केला जाता. आता ॲक्च्युली कसं झालं की रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे लोकांना येऊक मिळत नाही. पूर्ण रस्तो बंद असा, दोन्ही साईडना बंद असा, एक फक्त मोटरसायकल आहेत एवढीच जागा ठेवलेली आहे. तर त्यामुळे लोकांना आज येऊक मिळायचा नाही देवळात. पण तरी पण पारंपरिक पद्धतीत कशी साजरी केली जाता मी तुमका या व्हिडिओमधनं दाखवीनच लवकर. तर तिकडे मंदिराकडे स्पीकर चालू आहे, त्याच्यामुळे मी इले ऋषीच्या घराकडे मागे बघू शकतास तुम्ही, ऋषीचा घर. तर आता आपण जास्त वेळ न घालवता मंदिराकडेच जाऊया आणि पुढचे जे आपले पारंपरिक विधी असतील ते तुमका नक्कीच या व्हिडिओमधनं बघू मिळतील. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. नुसती व्हिडिओ पूर्ण बघू नका, तर सबस्क्राईबसुद्धा करा चॅनलला. आपले लवकरात लवकर आता 10,000 सबस्क्रायबर कंप्लीट होतले आहेत. काही म्हणजे 1-1.5 महिन्यांपूर्वीच आपण इकडेच सेलिब्रेट केलेलं 6,000 कंप्लीट झालेले आहे तुझं बड्डे. तर तेव्हा पण आपण बोललेलो की 10,000 आता कंप्लीट झाल्यानंतर आपण नक्कीच करू. तर लवकरच 10,000 पूर्ण होतील, त्यासाठी नक्कीच ही व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि व्हिडिओ आपण पूर्ण बघूया. चला आता मंदिराकडे जाऊया आणि व्हिडिओ सुरुवात करूया. पूर्व मर्या तू साक्षात रखेल तू अधिकार तर माझ्या आज बाल जन्म तुझ्या आज दिवसाला वार्षिकाचा ह्या प्रमाणात तुका भरलेला भर ह्याची प्रमाणात ठेवलेला तू गाडी अधिकार आज तू पकड तू काय चूक अपराध झाली तू माफी करीत आज बाळ गोपाळ हिरे होते तुला संरक्षण करीत आणि बाळ गोपाळाचा ज्या आज संस्कार असेल ते संपूर्ण त्याला कसा सालामध्ये
यद असा पुण्य दिलं मंडळी. ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभो नासाग्रे नवमौति गौ करतले कोबिगळे गंगणो सर्वासारखा तुझ्या नामात
तर मित्रांनो, आमच्या मालडी गावातलो रामनवमी उत्सव तुमका कसं वाटलो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळेल. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत बाय बाय.